लकडगंज पोलीस स्टेशन मध्ये जेरबंद असलेल्या लहान भावाला जामिनावर सोडवून देतो असे सांगत 60 लाख रुपयाची खंडणी मागणाऱ्या 4 आरोपींना तहसील पोलिसांनी अटक केली आहे. गोमतीनगर रहिवासी अनुप नागरिया याला लकडगंज पोलिसांनी विविध कलमांतर्गत अटक केली असता अशोक वजानी याच्यासह 3 आरोपींनी यांनी अनुपला जामीनवर सोडवून देतो असा प्रस्ताव अनुपच्या भावाकडे ठेवला, ज्यासाठी त्यांना 60 लाख रुपये खंडणी मागण्यात आली होती. अनिल यांनी चौघांवर विश्वास ठेवत त्यांना 30 लाख रुपये दिले होते. अनुप नागरिया यांनी तहसील पोलीस स्टेशनमध्ये सदर प्रकरणाची माहिती देत तक्रार दाखल केली असता पोलिसांनी मनोहर वजानी, अशोक वजानी यांच्यासह 2 आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. जरा गुन्हा गंभीर स्वरूपाचा, त्यामुळे नाव एक्सपोज करता येणार नाही मला. आणि त्यामध्ये 2 आरोपी आम्ही अटक केले आहेत, त्यांचं पीसीआर पण काल प्राप्त केलं आहे. 21 तारखेपर्यंत पीसीआर मिळालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये जे 30 लाखही त्यांनी घेऊन फिर्यादीकडनं घेऊन ज्या व्यक्तीकडे पोहोचवलेले आहेत, जळगाव म्हणा किंवा ज्या ठिकाणी त्यांनी पोहोचवलेले आहेत, त्याबाबतचा तपास आम्ही करत आहोत. त्यामध्ये 2 आरोपी आम्ही जे कुरिअरचे आहेत त्यांना अटक केले, अटक करून त्यांचा मी पीसीआर घेतला आहे 21 तारखेपर्यंत. आणि काल परत त्यांच्या इंटरोगेशनवरून आणि इतर तपासावरून परत 2 आरोपींना आम्ही अटक केलं आहे. त्यांचा आता आम्ही आज पीसीआर घेतो आहे. सध्या तपासामध्ये असल्यामुळे या सविस्तरमध्ये अशी बोलता येणार नाही. सर, यात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याचा बोलल्या जात आहे, नेमकं कुठपर्यंत सत्य काय सांगता? नाही सर, त्याविषयी सध्या मी मला काय सांगता येणार नाही, कारण तो तपासाचा भाग आहे. सगळ्या संपूर्ण तपास झाल्यानंतर त्याविषयी बोलत आहे. सध्या त्याविषयी बोलणं मला ठीक राहणार नाही. तपास सध्या चालू आहे. एका त्यांनी त्यापैकी एका अशोक या अशोक वंजन यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनाच कोर्टात प्रोड्यूस करतो आम्ही. असं त्यांनी ते कबूल केलं की आम्हाला 25 लाख मिळाले आणि 5 लाखाविषयी आम्हाला फोन तपासून करायचं आहे आणि ते पैसे रिकवर करायचे, पण तो तपासाचा भाग आहे. पण त्यांनी कबूल केलं असं केलं. हवाला कुठे कुठे करण्यात आला, कुठून कुठे करण्यात आला आणि कुणाला देण्यात आलं? सध्या आता ते तपासा दरम्यान त्यावर्षी नाही सांगता येणार. मग सध्या तपास चालू आहे त्याविषयी. आतापर्यंत किती टोटल आरोपी अटक करण्यात आले? आतापर्यंत 4 आरोपी अटक करण्यात आले आहेत.